सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की पेनापासून हे कानातले कसे बनवले. चला तर बघूया पेनापासून हे सुंदर असे कानातले कसे बनवले. त्यासाठी इथे असा सेलोचा हा पेन घेतला आहे. त्याचे मागचे जे झाकण आहे ना ते काढून घ्यायचे आणि त्यापासून आपण कानातले बनवणार आहे. कानातले बनवण्यासाठी अशी स्टोन चेन लागेल. आपल्याला ज्या कलरची स्टोन चेन हवी आहे त्या कलरची घ्यायची. मी इथे व्हाईट कलरची स्टोन चेन घेतली आहे. आता पेनाचे झाकण घ्यायचे आणि पेनाच्या झाकणाची जेवढी उंची आहे ना तेवढ्या उंचीची स्टोन चेन कट करून घेतली आहे. तुम्हाला जर मोठे कानातले बनवायचे असेल तर सुरुवातीची स्टोन चेन थोडीशी आणखी मोठी कट करायची, नाहीतर जेवढे पेनाचे झाकण आहे तेवढे साईजची कट करायची स्टोन चेन. आता अशाच बाकीच्या चेन कट करायच्या, पण त्यांची एक एक साईज वाढवत जायची. म्हणजेच पहिल्या चेनमध्ये 4 स्टोन असतील तर दुसऱ्या चेनमध्ये 5 स्टोन येतील आणि तिसऱ्यामध्ये 6 असे एक एक स्टोन वाढवत जायचे. अशा एकूण 11 स्टोन चेन कट करणार आहे. अशाच पद्धतीने या सगळ्या स्टोन चेन कट करून घेणार आहे. व्यवस्थित साईज वाईज हळूहळू जशा आपल्याला साईजमध्ये हव्या आहेत त्या पद्धतीने ह्या चेन कट करायच्या आणि सुरुवातीला सगळ्या चेन कट करून एकाखाली एक किंवा साईजनुसार लावून ठेवायच्या. म्हणजे त्यानंतर ना आपल्याला चिटकवायला किंवा त्यांची साईज अरेंज करायला सोपे जाईल. त्यामुळे आधी मी अशी स्टोन चेन व्यवस्थित अरेंज करून लावत आहे. आता सगळ्या चेन ज्या सिक्वेन्सनी आपण कट केल्या आहेत त्याच सिक्वेन्सनी झाकणाला चिटकवणार आहे. आणि पूर्ण चेन व्यवस्थित चिटकून झाल्यावर तुम्ही बघाल की कानातले इतके सुंदर दिसेल की कोणी म्हणणारही नाही की हे पेनाच्या झाकणापासून बनवले आहे किंवा पेनापासून बनवले आहे. ज्या सिक्वेन्सने आपण चेन कट केल्या आहेत त्याच सिक्वेन्सने एक एक चेन व्यवस्थित शेजारी शेजारी चिटकून घ्यायच्या आहेत. Keep you in my heart is where you are. I still think of you, I want you coming back. I remember when we were staring photo. Don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart. सर्व स्टोन चेन स्टिक करून झाल्यावर एक साईड होल असलेली आयपिन घ्यायची आणि जे झाकणाचे होल आहे त्या होलमध्ये अशी घालायची. या पेनाच्या झाकणाला सुरुवातीला आधीपासूनच होल होते. जर होल नसेल तर होल करायचे आणि मग आयपिन त्यात घालायची. वरच्या बाजूला फेविबॉन्ड लावून आयपिन पॅक करायची आणि वरचा पोर्शनसुद्धा स्टोन चेन लावून व्यवस्थित कवर करून घ्यायचा. म्हणजे पूर्ण पेनाचा जो पोर्शन आहे पेनाचा जो भाग आहे तो स्टोन चेनने पूर्ण झाकून जाईल आणि ओळखू येणार नाही की ते झाकणापासून बनवले आहे आणि दिसायलाही छान दिसेल. आता वरचा पोर्शन सुद्धा पूर्णपणे कवर झाला आहे. आता दुसरी एक आयपिन घेऊन त्याचा फोल्ड केलेला भाग ओपन करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आधीच्या आयपिनमध्ये दुसरी आयपिन फिक्स करायची आहे.
आता आयपिनचा जो वरचा भाग आहे तो थोडासा असा वाकडा करून घ्यायचा, म्हणजे कानात अडकवायला आपल्याला सोपे जाईल. अशा पद्धतीने आपले हे कानातले तयार झाले आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही असेच ठेवू शकता, पण मी इथे जी आयपिनची जी तार आहे त्या तारेला सुद्धा स्टोन चेन चिटकवणार आहे, त्यामुळे ते दिसायला अजूनच छान दिसेल आणि आयपिनची ती पूर्ण तार ही झाकली जाईल. आता हे कानातले पूर्णपणे तयार आहेत. कोणी म्हणणारही नाही की हे पेनाच्या झाकणापासून बनवले आहेत. इतके सुंदर कानातले घातल्यावर कोणाला ओळखूही येणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.